सगळ्यात पहिली गोष्ट जेव्हा तुला कळलं की त्या कुत्र्यावरती गाडी चढली, थांब. जेव्हा तुला कळलं त्या कुत्र्यावर गाडी चढली, तुझं काम होतं जागेवर थांबणं. थांबलो ना, पाठी पण घेतली, पाठी पण घेतली. दरवाजा खोल के बात नहीं आए। जर तू थांबला असता ना, कौन बोला गाड़ी ऊपर से क्रॉस नहीं गए, नहीं रुके नहीं, गाड़ी पीछे लेके दाखवली तर पाठी घेताना 100ची एकच गोष्ट बोलतो. मला जास्त वाद वाढवायचा नाही. मी पण कुत्रा मी आणेल, खर्च तुम्ही लोक सीसीटीव्ही कॅमेरा तो दिसतो. मी बघेल. मला काय करायचं काय नाही करायचं ते मी बघेल. तुला काय सांगितलं, तुझी चुकी आहे, तुझी चुकी झाली त्या कुत्र्याचं ट्रीटमेंट पूर्ण तू करशील. त्या कुत्र्याला मी शोधून काढणार. ओके, चला. ठीक आहे.